हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? मजेत ना? आज आपण उपवासाचे आलू व साबुदाण्यापासून बनवलेले पळी पापडची रेसिपी पाहणार आहोत. हे पापड दुप्पट फुगतात आणि खायला तेवढेच चविष्ट सुद्धा लागतात. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आलू व साबुदाण्यापासून पळी पापड कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ सुद्धा दाखवलेला आहे. ते पळी पापड वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहे आणि आजचे पळी पापड वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहे. मी प्रीती प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. पळी पापड बनविण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. मी इथे 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. मोठा साबुदाणा आहे. हा साबुदाण्यामध्ये 2 प्रकार येतात, एक बारीक आणि एक मोठा. मोठा साबुदाणा ज्यापासून आपण उसळ बनवतो तो साबुदाणा वापरलेला आहे. एका गंजामध्ये साबुदाणा व पाणी टाकून घ्यायचं आणि साबुदाण्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यामधलं जास्तीचं पाणी काढून टाकलेलं आहे. यामध्ये अजून भरपूर पाणी टाकून यावर प्लेट झाकून साधारण 15 मिनिटं या साबुदाण्याला मुरू देणार आहोत. साधारण 15 मिनिटं झालेली आहे आणि जास्तीचं जे पाणी आहे ते सुद्धा पाणी काढून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी ठेवायचं आणि यावर पुन्हा प्लेट झाकून साधारण 2 तास हे साबुदाणा मुरू देणार आहोत. 2 तास झालेली आहे. साबुदाणा सुद्धा छान मुरलेला आहे, पाहू शकता. आता या 1 वाटी साबुदाण्यासाठी एक मोठ्या साईजचा आलू घेतलेला आहे मी इथे. या आलूवरची साल काढून छोट्या फोडी करून पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहे. 1 वाटी साबुदाण्यासाठी एक मोठ्या साईजचा आलू घेतलेला आहे आणि फोडी करून मी इथे पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहे, जेणेकरून आपले आलू काळे पडू नये. एक लाल मिरचीचे तुकडे घेतलेले आहे बारीक करून, किंवा तुम्ही चिली फ्लेक्स किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा वापरू शकता. चवीनुसार सैंधव मीठ घेतलेला आहे. तुम्ही उपवासाला जिरे वापरत असेल तर ते सुद्धा घेऊ शकता. मिक्सरचा पॉट घेतलेला आहे. यामध्ये 1 वाटी भिजवून घेतलेला साबुदाणा टाकून घेतलेला आहे. 1 वाटी भिजवलेल्या साबुदाण्यासाठी एक मोठ्या साईजच्या आलूचे ज्या फोडी आहे, कच्च्या आलूची फोडी, त्या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलेले आहे. यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे पाववाटी पाणी टाकून सर्व मिश्रण मिक्सरमधून अगदी बारीक फिरून घ्यायचं. यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. मिश्रण मिक्सरमधून फिरवल्यानंतर पाहू शकता अगदी बारीक फिरून घेतलेलं आहे. यामध्ये आलूच्या फोडी वगैरे काहीही राहू नये याची दक्षता घ्यावी. एका गंजामध्ये 1 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ देऊया आणि आपण जे मिश्रण मिक्सरमधून बारीक फिरून घेतलं त्यामध्ये जर आलूच्या फोडी राहिल्या तर त्या आलूच्या फोडी किसून घ्याव्यात किंवा मिश्रणाला पुन्हा मिक्सरमधून बारीक फिरून घ्यावं. या काही महत्त्वाच्या टिप्स आहेत. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. मिक्सरमधून फिरून घेतलेलं सर्व मिश्रण पाण्यामध्ये टाकून घेऊया. या मिश्रणामध्ये टाकण्यासाठी मी एक लाल मिरचीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे, किंवा तुम्ही चिली फ्लेक्स टाकू शकता किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा टाकू शकता. यामध्ये चवीनुसार उपवासाचे म्हणजे सैंधव मीठ टाकून घेतलेले आहे. एक महत्त्वाची टिप म्हणजे मीठ जास्त प्रमाणात टाकू नये, कारण पापड वाळल्यानंतर अजूनच खारट होतात. त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच टाकावं. सर्व मिश्रण चमच्याच्या साहाय्याने एकसारखा हलवायचं आहे. महत्त्वाची टिप म्हणजे मिश्रण शिजविण्यासाठी जाड गंज घ्यावा, जेणेकरून मिश्रण खाली लागणार नाही. सर्व मिश्रणाला छान उकळी आलेली आहे आणि मिश्रण सतत एकसारखं हलवायचं आहे. गॅसची फ्लेम खूप जास्त मोठी ठेवायची नाही आहे. स्लो टू मिडियम गॅसवरच सर्व मिश्रण सतत हलवत राहायचं. चांगली उकळी येऊ द्यायची. एक उकळी आल्यानंतर अजून 1-2 मिनिटं मिश्रण शिजून घ्यायचं आहे. पाहू शकता मिश्रण शिजवल्यानंतर एवढं घट्ट असायला हवं, याच्यापेक्षा जास्त मिश्रण घट्ट होऊ द्यायचं नाही. अजून थोडा वेळ मिश्रण शिजून घेऊया, साधारण 1-2 मिनिटं. मिश्रण शिजवल्यानंतर एवढं घट्ट असायला हवं. अजून एक महत्त्वाची टिप म्हणजे मिश्रण थंड झाल्यानंतर अजून घट्ट येते, त्यामुळे याच्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही. अजून सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे या मिश्रणामध्ये पाण्याची आवश्यकता वाटल्यास त्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यावे, कारण काही साबुदाण्याला पाणी कमी लागते, काही साबुदाण्याला पाणी जास्त लागते. त्यामुळे पाण्याची आवश्यकता वाटल्यास गरम पाणी टाकून घ्यावे. ही एक महत्त्वाची टिप आहे. मिश्रण शिजल्यानंतर पाहू शकता एवढंच पातळ असायला हवं, याच्यापेक्षा जास्त घट्ट करायचं नाही. गॅस बंद करून घेऊया आणि थोडा वेळ झालेला आहे. मिश्रणाला थंड करून घेतलेलं आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर अजून घट्ट झालेलं आहे. आता याचे पळी पापड बनविण्यासाठी मी इथे मोठ्या साईजमध्ये पॉलिथिन टाकून घेतलेलं आहे. पळीच्या साहाय्याने मिश्रण टाकून घेतलेलं आहे आणि 1-2 वेळेसच गोलाकारामध्ये फिरवावं. पळी पापड टाकल्यानंतर जास्त वेळ फिरवायचं नाही. 2-3 वेळेस गोलाकारामध्ये फिरून अशा पद्धतीने सर्व पळी पापड तयार करून घेऊया. पळी पापड टाकताना या काही महत्त्वाच्या टिप्स आहेत. हे पापड अगदी झटपट बनतात आणि तितकेच दुप्पट फुगतात आणि चविष्ट सुद्धा लागतात. यामध्ये सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे मिश्रण शिजवण्यासाठी जाड बुडाचा गंज घ्यावा आणि 1 वाटी भिजवलेल्या साबुदाण्यासाठी मोठ्या साईजचा एक आलू घेतलेला आहे आणि 1 वाटी पाणी टाकून मिश्रण शिजवून घेतलेलं आहे. तुम्हाला आवश्यकता वाटल्यास आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी पुन्हा टाकून घेऊ शकता. सर्व मिश्रण कडक उन्हामध्ये साधारण 4-5 तास वाळून घेतलेलं आहे.
पळीपापड कडक उन्हामध्ये 5 तास वाळून घेतल्यानंतर अशा पद्धतीने पलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा वाळून घेणार आहोत. 5 तासानंतर कडक ऊन असल्यामुळे सहजतेने पापड निघत आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने राहिलेले सर्व पळीपापड आपण पलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा कडक उन्हामध्ये अजून 1 दिवस वाळून घेतलेले आहे आणि सर्व पळीपापड वाळवून तयार आहे. वाळलेले पळीपापड तळण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आहेत. त्या म्हणजे पळीपापड तळण्यासाठी तेल अगदी कडक गरम करून घ्यायचे, ही एक महत्त्वाची टिप आहे. पळीपापड तळण्यासाठी तेल चांगलं गरम करून घेतलेलं, गॅसची फ्लेम स्लो करून घेतलेली आहे. तेलामध्ये पळीपापड टाकल्याबरोबर झाऱ्याच्या साहाय्याने दाबल्याबरोबर दुप्पट फुगत आहे, पाहू शकता. आणि मस्त रंग आलेला आहे, पांढरे शुभ्र झालेले आहे. अशाच पद्धतीने अजून काही पळीपापड मी इथे तेलामध्ये तळून दाखवते. अजून एक पळीपापड तेलात टाकल्याबरोबर छान फुगत आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा अशाच पद्धतीने छान तळून घेऊया. काही पळीपापड अशाच पद्धतीने तळून घेतलेले आहे. एक पळीपापड मी तोडून दाखवते. आवाजावरून तुम्हाला लक्षात येईल की हे पापड किती कुरकुरीत झाले ते. एक पळीपापड मी तोडून खाऊन पाहिलेलं आहे, अगदी मस्त चव झालेली आहे. यामध्ये मिठाचे प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे. या व्हिडिओप्रमाणेच अजून एका पद्धतीने पळीपापड कसे बनवायचे त्याचा व्हिडिओसुद्धा मी यूट्यूबवर अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या व्हिडिओप्रमाणेच अजून भरपूर वेगवेगळ्या पदार्थांच्या व्हिडिओची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुमची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ते व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी जाणून घेण्यासाठी प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.